आजचा मसाला वाटाणा भात बघणाऱ्या प्रत्येकाने एकदा तरी चाखून पाहिलाच पाहिजे असं आहे. अहो, लग्नाच्या पंक्तीला सुद्धा एवढा चविष्ट मसाले भात तुम्ही याआधी चाखला नसेल. म्हणून आग्रहाने सांगते, एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर करा आणि अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी घरोघरी अन्नपूर्णा या पेजला आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मसाला वाटाणा भात बनवण्यासाठी तांदूळ आपल्याला जुना वापरायचा आहे. तुम्ही तुमच्या घरी कुठलाही तांदूळ जो वापरला जात असेल तो इथे घेऊ शकता. मी इथे कालीमुछ तांदूळ घेतलेला आहे आणि हा जुना तांदूळ आहे. त्यामुळे जो मसाले भात आपण बनवतो ना, छान सुटसुटीत आणि मोकळा होतो. तुम्ही इथे बासमती तांदूळ वापरू शकता. जर बासमती तांदूळ वापरत असाल तर 1 तासासाठी पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. तर इथे मी साधा तांदूळ वापरलेला आहे, त्यामुळे मी भिजत घातलेला नाही. पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर मी हा मसाले भात 4 लोकांसाठी बनवते आहे. त्यासाठी मी 1 कप तांदूळाचा वापर केलेला आहे. तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर कुकरला घालायचा आणि यामध्ये आता 1.5 कप पाणी घालायचं. हे परफेक्ट प्रमाण आहे. तांदूळ जर नवीन असेल तर 1 कपपेक्षाही कमी पाणी घालायचं. 1 पळी तेल घालायचं आणि मध्यम आचेवर 3 शिट्या काढून हा तांदूळ शिजवून घ्यायचा. जोवर हा तांदूळ शिजतो आहे तोपर्यंत आपण एक मसाला तयार करूया. हा स्पेशल मसाला घालून आपण मसाले भात तयार करतो आहे. यामुळे मसाले भात एवढा चविष्ट बनतो ना, की तुम्हाला रोजही बनवून खाण्याची इच्छा होईल. या मसाले भाताला खास चव देण्यासाठी एक खास मसाला पण तयार करतो आहे. त्यासाठी मी तव्यावर एक मोठा चमचा धने घातलेले आहे. 10 ते 12 मिरे, 3 हिरवी वेलची, जावित्री, मोठी वेलची, दालचिनी, 4 ते 5 लवंग घालायचे आणि 1 चमचा जिरे घालायचं. मस्त सुगंध येईपर्यंत अगदी मंद आचेवर भाजायचं आहे. मसाले जळू द्यायचे नाही. अगदी मंद आचेवर भाजायचे आणि एका प्लेटमध्ये काढून थोडे गार करून घ्यायचे. नंतर आपण वाटून घेऊया. कुकरच्या 3 शिट्या झालेल्या आहे. कुकर जोवर गार होते आहे, तोवर आपण मसाले वाटून घेऊया. तर मसाले तुम्ही मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता किंवा खलबत्ता असेल ना, तर खलबत्त्यामध्येच कुटून घ्या. खलबत्त्यामध्ये आपल्याला हवं तसंच याला बारीक करता येतं, म्हणजे जास्त जाड किंवा जास्त बारीक पूड तयार होत नाही. त्यामुळे मसाला भाताला चव अगदी परफेक्ट येते. जशी आपल्याला हवी आहे ना, तशी चव येते. तर इथे मसाले वाटून तयार झालेले आहे. हा खास मसाला घालून एकदा जर का तुम्ही मसाले वाटाणे भात बनवाल ना, तर आयुष्यभर या वाटाणे भाताची चव तुम्ही विसरणार नाही. आता वाटाणे भात म्हटल्यानंतर वाटाणे लागणार आहे, तर इथे ताजे हिरवे वाटाणे घेतलेले आहे. हे आपण 5-1 मिनिटासाठी शिजवून घेऊया. तर मी इथे गरम पाण्यामध्ये घालून 5 मिनिटासाठी हे वाटाणे शिजवून घेणार आहे. वाटाणे शिजते आहे तोवर आपण कुकरची शिटी काढून घेऊया. तर जसं कुकर गार झालं ना, तसंच लगेच आपल्याला उघडून घ्यायचं आहे. जास्त वेळ कुकर बंद ठेवायचं नाही. त्यामुळे भात जो आहे ना, तो ओलसर होऊन जातो आणि सुटसुटीत मोकळा होऊ शकत नाही. कारण त्याची कुकिंग प्रोसेस सुरूच राहते. जेवढ्या लवकर होईल तेवढ्या लवकर आपल्याला शिटी काढून हा भात पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे. आता इथे मी लसूण पाकळ्या घेतलेला आहे. लसूण मी जास्त घेतलेला आहे, म्हणजे एक लसूणचा पूर्ण गाठा घेतलेला होता. या मसाले भातामध्ये लसूण जास्त घातला जातो. हिरव्या मिरच्या घ्यायच्या, आलं 1 ते 1.5 इंच घ्यायचं. सुरुवातीला मी ही असं कुटून घेते आहे. यानंतर यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही ते हिरव्या मिरच्या थोड्या जास्त प्रमाणात घालू शकता, कारण या मसाले भातासाठी मी लाल तिखट वापरणार नाही आहे. मी फक्त हिरवं वाटण घालूनच हा वाटाणे भात बनवते आहे. पण तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लाल तिखटचा वापर भातासाठी करू शकता. तर मग मिरच्या ज्या तुम्ही वापरणार आहात त्या कमी घातल्या किंवा नाही घातल्या तरीही चालतील. वाटण इथे तयार झालेलं आहे. आता या वाटाणे भातासाठी आपण काही भाज्यासुद्धा घालणार आहोत, ज्यामुळे या वाटाणे भाताला चवही छान येते. तर इथे मी फ्लॉवरसुद्धा घेतलेला आहे 1 कप. 1 टोमॅटो घेतलेला आहे चटपटीतपणा देण्यासाठी. यासोबतच आपल्याला एक सुकलेला कांदा लागणार आहे. हा सुद्धा बारीक चिरून घ्यायचा आणि एक आपण बटाटा घेतलेला आहे. तर इथे वाटाणा बघू शकता व्यवस्थित शिजला गेलेला आहे. गरम पाण्यातून काढल्यानंतर लगेच गार पाण्यामध्ये घालायचं, म्हणजे याचा रंग जो आहे गडदच राहतो. चला आता फोडणी तयार करूया. यासाठी मी इथे मातीची कढई घेतलेली आहे. मातीची कढई असेल तर नक्की कढईमध्येच बनवा, छान चव येते. 2 पळी तेल घातलेलं आहे. यामध्ये मोहरी आणि जिरे घालायचं. बारीक चिरलेला कांदा घालायचा. सुकलेल्या 2 ते 3 लाल मिरच्या घालायच्या. कांदा हलकासा तांबूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. आता यामध्ये 2 मी तेजपान घातलेले आहे. हे सर्व परतून झाल्यानंतर आपल्याला सुक्या खोबऱ्याचे काप घालायचे आहे. हे सुद्धा परतून घेऊया. आता यामध्ये आपण टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो सुद्धा परतून घ्यायचा. आता एक-एक करून आपण भाज्या घालणार आहोत.
तर मी बटाटा घालते आहे, कारण बटाटा शिजायला वेळ लागतो. हा कच्चा बटाटा मी सोलून चिरून घेतलेला होता आणि छोटे-छोटे तुकडे करून घ्यायचे. फ्लॉवरसुद्धा छोट्या-छोट्या तुकड्यांमध्ये कट करून घ्यायचा आणि हा घालायचा आहे. भाज्या शिजायला थोडा वेळ लागणार आहे, त्यामुळे सुरुवातीला आपल्याला भाज्या शिजवून घ्यायच्या आहे. अर्धा चमचा हळद घालायची. मी इथे लाल तिखट घालणार नाही आहे, जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं. तुम्ही वाटांमध्ये जास्त हिरव्या मिरच्या घालू शकता, जर तुम्हाला हा भात जास्त तिखट आवडत असेल तर. आता इथे मी अगदी थोडं पाणी घातलेलं आहे. आपल्याला या भाज्या सुरुवातीला शिजवून घ्यायच्या आहे, कारण नंतर आपण जेव्हा यामध्ये भात घालू, त्यानंतर भाज्या शिजणार नाही आहे. त्यामुळे भाज्या सुरुवातीला शिजवून घ्यायच्या. तर झाकण ठेवून या भाज्या मी 5 ते 10 मिनिटासाठी शिजवून घेतलेल्या होत्या. मध्ये-मध्ये गरज पडल्यास थोडं पाणी घालू शकता आणि मध्ये-मध्ये परतत सुद्धा राहायचं आहे. बटाटा एक चिरून बघायचा, बघू शकता. बटाटा जो आहे व्यवस्थित शिजला गेलेला आहे. म्हणजे ज्या भाज्या आहेत त्या नीट शिजल्या गेलेल्या आहे. आता जे वाटण आपण तयार केलेलं होतं ते सर्वात शेवटी घालायचं आहे. आता हे जे वाटण आहे ना, जास्त वेळ परतायचं नाही आहे. फक्त मिसळून घ्यायचं आहे. कारण या भातामध्ये मिरचीची ताजी चव आणि लसूणचा जो कच्चेपणा असतो ना, तो खूप मस्त चव देतो. यानंतर इथे मी काळा मसाला घालते आहे. तुम्ही गोडा मसाला घालू शकता. मी इथे माऊली कंपनीचा काळा मसाला घालते आहे. जे मसाले मी वापरत असते तेच तुम्हाला सांगत असते. मी इथे कुठलं ब्रँड प्रमोशन करत नाही आहे आणि माऊली कंपनीचाच गरम मसाला घातलेला आहे. यासोबतच जो खडा मसाला आपण ताजा-ताजा कुटून घेतलेला होता तो 2 चमचे घालायचा आहे. मसाले इथे जास्त परतायचे नाही, फक्त मिसळून घ्यायचे आहे, कारण सर्व मसाले व्यवस्थित भाजले गेलेलेच आहे. यामध्ये आता शिजवलेला भात घालायचा आहे आणि जे वाटाणे आपण शिजवून घेतलेले होते तेही घालायचे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता हे सर्व एकत्रित करून घ्यायचं. तुम्ही इथे काळ्या मसाल्याच्या ऐवजी तुमच्या आवडीच्या ब्रँडचा कुठलाही गोडा मसाला तुम्ही घालू शकता. पण मसाले वाटाणे भात जेव्हा बनवला जातो किंवा लग्नाच्या पंक्तीला जेव्हा वाटाणे भात बनवला जातो ना, तर त्यामध्ये गोडा मसाला किंवा काळा मसाला नक्की घातला जातो आणि गरम मसालासुद्धा घातला जातो. तर इथे आपण 3 प्रकारचे मसाले घातलेले आहे. त्यापैकी तुम्हाला जर काळा मसाला नसेल घालायचा, तर तुम्ही स्किप करू शकता. कारण आपण इथे खडा मसाला घातलेलाच आहे. फक्त खडा मसाला घालून सुद्धा हा मसाले भात तुम्ही बनवू शकता. पण यामध्ये हलकासा गरम मसाला नक्की घाला, त्यामुळे चव खूप छान येते. आता इथे मसाले भात तर तयार झालेला आहे. पण या मसाले भाताला चुलीवरच्या सारखा स्मोकी फ्लेवर तुम्हाला द्यायचा असेल, तर असा कोळसा गरम करून घ्यायचा. मध्यभागी वाटी ठेवायची, यामध्ये कोळसा ठेवायचा आणि यावर आता 1 चमचा तूप घालायचं आहे. या तुपाच्या धुराची जी चव मसाले भाताला येते ना, एवढी भन्नाट येते, की आयुष्यभर या मसाले भाताची चव तुम्ही विसरणार नाही. धूर दिल्यानंतर 5-1 मिनिटासाठी असंच झाकून ठेवायचं. वाटी काढून घ्यायची. हा मसाले भात इथे तयार झालेला आहे. हा गरमागरम मसाले भात गरमागरम कढीबरोबर, लोणच्याबरोबर आणि पापडबरोबर खायला खूप मस्त लागतो. तुम्ही एकदा नक्की करून बघा. मी वारंवार तुम्हाला यासाठी सांगते आहे, कारण जेव्हा मी घरी बनवला होता ना, तेव्हा प्रत्येकजण कौतुक करत होतं. एकदा बनवल्यानंतर जवळपास मला 2 ते 3 वेळा हा घरी बनवावा लागला होता. त्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबत सुद्धा रेसिपी शेअर करूया. नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. जर आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी घरोघरी अन्नपूर्णा या पेजला फॉलो नक्की करा आणि यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा. लवकरच भेट होईल. तोपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.